निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. हा विधानसभा मतदारसंघ असेल साहेब, इकडे आपला आमदार नाही, इथे आपला खासदार नाही, आणि ज्या खासदारांचं नाव सन्मान्य आशिष शेलार साहेबांनी घेतलं ते खासदार इकडे ह्याच तालुक्यामध्ये तळगावातले. आज जवळपास साहेब 8.5 वर्ष झाली राणे साहेबांचा या मतदारसंघात पराभव झाला 2014ला. आम्हाला विश्वास वाटला जेव्हा सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, माझी तब्येत बरी झाली, की आता या जिल्ह्याला, आता आपल्या या मतदारसंघाला न्याय मिळणार. 8.5 वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब. परवा पत्रकारांनी विचारलं की सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत, आपल्या काय अपेक्षा आहेत. मला माझी खुर्ची जेवढी जवळ नेता येईल तेवढी मी जवळ नेतो, म्हणून 3ऱ्यावर आहे. हे साहेब माझ्यावर लक्ष द्यावं असं या कारणासाठी नाही. आज 8.5 वर्षाचा बॅकलॉग ह्या मतदारसंघामध्ये जर कोण भरून काढू शकेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबच काढू शकतील, हे ह्या सगळ्यांचा विश्वास असल्यामुळे आज साहेब यजमानी तालुका आहे. इथे जर नाही बोललो तर मालवणचे सगळे माझ्याकडे टक लावून बघतच बसलेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.